नमस्कार, तुम्ही सगळे कसे मस्त मजेत। सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। तर मी केलेले आहे तिथे दिवाळीनिमित्त बेसनाचे लाडू, तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे। तर चला आपण सुरुवात करूया। तुम्ही काय काय फराळ केला ते पण मला कमेंटमध्ये सांगा। इथे मी सगळे साहित्य इथे दिलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल, तुम्ही ते नोट डाऊन करू शकता। मस्त असे दाणेदार होतात, आपल्या घशाला वगैरे काही चिटकत नाहीत हे, कारण त्याच्यामध्ये मी एक वेगळा पदार्थ टाकलेला आहे। तर आपण सर्वात प्रथम इथे तूप घेऊयात। हे मी तूप जे वापरलं आहे ते अमूलचं वापरलेलं आहे, गाईचं तूप। त्याच्यानंतर बेसन घ्यायचं आहे, मी ते 2 कप बेसन घेतलेलं आहे। तर पहिल्यांदा 1 कप चांगला भाजून घेतलेला आहे, चांगला कलर बदलेपर्यंत भाजून घ्या, तो चांगला नीट असा परतवून घ्या, भाजून घ्या, त्याचा कलर बदलू द्या। त्याच्यानंतर परत थोडं थोडं करून तूप टाकलेलं आहे इथे। सगळे मेजरमेंट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत। तूप थोडं आपलं नरम असं होतं तर तुम्ही परत बेसन ॲड करू शकता। आणि इथे मी रवा ॲड केलेला आहे। तर रव्याने काय होतं, जरा जाडसरपणा पण येतो, आपल्या खाताना आपल्याला असं सगळीकडे चिकटतं ना तो बेसनाचा लाडू, तर तो होत नाही, जरा क्रंची पण लागतो खाताना, जरा मुलांना पण आवडतो। तुम्ही ह्या मुलांनाही देऊ शकता, जसं लागेल तसं तूप घेतलेलं आहे, थोडं थोडं घातलेलं आहे मी, एकाच वेळेला जास्ती घातलेलं नाही आहे। आणि बेसन पण घेतलेलं आहे, सेम टाईमला सगळं असं चांगलं भाजून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट टाका, ड्रायफ्रूटची पावडर करून टाकलात तरी चालेल, किंवा बारीक बारीक कट करून असे पीसेस करून टाकलात तरी चालतात, ते जसं आपल्याला आवडतं तसं आपण करू शकतो ते। त्याच्यानंतर बघा इथे परत थोडं थोडं करून मी असं बेसन टाकते आहे, एकाच वेळेला सगळं घेतलेलं नाही आहे। तर ते असं चांगलं भाजून झाल्यानंतर मग आपण त्याचे लाडू वळू शकतो। साखर पण घेतलेली आहे, पण ती मी नंतर ॲड केलेली आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ते कळेल। आणि तुमचा काय काय पदार्थ करून झालेला आहे मला कमेंटमध्ये सांगा। इथे मी चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे, 1 पिंच असं, ज्याला चव चांगली येते। हे मी थोडे मोठेसे असे ठेवलेले आहेत ड्रायफ्रूट, तर ते टाकते आहे। आणि थोडी पावडर पण टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये। तर चला आता तुम्ही कृती बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झालेले आहेत, तुम्ही बनवलात ते कसे झाले आहेत लाडू। आणि सगळ्यांना परत दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील। त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस केला तर माझे कधी येत आहेत तेही तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये कळू शकतं। असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येणारच आहे। तर चला आता काही रेसिपी तुमच्यासाठी येतीलच दिवाळीच्या। हे बघा इथे झालेलं आहे, जरा सुकल्यानंतर थोडं दाटसर होईल, मग आपण त्याचे लाडू वळायला घेऊ। याच्यामध्ये आता मी पिठी साखर घेते, मी भाजताना पिठी साखर नाही टाकले, थंड पण नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरला असल्यावर जरा मी त्याच्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे ती। आणि चांगलं मिक्स करून घ्या, थोडंसं जर वाटलं असतं गरम पण करू शकता तुम्ही, ते करून मग नंतर वळायला घेऊयात आपण लाडू।